नमस्कार आमच्या स्वप्नील साधू या मराठी विद्यार्थी मित्रांनो मी आज तुमच्या समोर इयत्ता तिसरी विषय मराठीची रानबीडी ही कविता म्हणून दाखवणार आहे पोर डोंगरावर भाळली त्याच्या नादी ला गुनिया अख्या रानात पांगली पोर डोंगरावर भाळली रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डोल अन चाईचा मोहर गळ्या मंदी गळसर टंटनी फुलली तिच्या नाका मंदी फुली अन बोरांडीची फुलं तीन केसात माळली पोर डोंगरावर बाळली त्याच्या नादी गुनिया आख्या रानात पांगली पोर डोंगरावर बाळली पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली वड पारंबीचा झुला तिचा गेला आबाळाला पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड अहो हसता हसता मऊ गवतात लोळली पोर डोंगरावर बाळली त्याच्या नादी ला गुनिया आख्या रानात पांगली पोर डोंगरावर बाळली गाई दांडांच्या वाटान चाली अंगत नेटान ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला आली पाऊस पहाळी त गडदी कपळाली पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली पोर डोंगरावर भाळली त्याच्या नदी गुन्हिया आख्या रानात पांगली पोर डोंगरावर भाळली धन्यवाद नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर या तत्सरी विषय मराठीची पडघमवरती टिपरी पडली ही कविता म्हणून दाखवणार आहे पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम तडम तडतडतडम तड़ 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 कौलारावर थेंबटपोरे तडम तडतड तडम तडम तड तडम तड़ तड़ म्हातारी हरभरे भरडते डगात गडगडगडम डगात गडगडगडम थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकडकडम कडम कडकडकडम कड़ थेंबा भोवती जलात उठती तरंग थर तर तरंग थर थर, -थर तरंग तर -तर नाचू लागले अंगण सारे आनंदासे तरंग आनंदासे तरंग पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून सल धरती चारंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून संगीत आले जुळून थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर येईल तिसरी विषय मराठीची इकडे तिकडे झाडे लावूया ही कविता म्हणून दाखवणार आहे झाडेच झाडे लावूया झाडेच झाडे वाढवूया झाडेच झाडे लावूया झाडेच झाडे वाढवूया इकडे झाडे तिकडे झाडे जिकडे तिकडे झाडेच झाडे इकडे फुले तिकडे फुले जिकडे तिकडे फुलेच फुले इकडे फळे तिकडे फळे जिकडे तिकडे फळेच फळे झाडेच झाडे लावूया फळेच फळे मिळवूया लावली झाडे वाढवूया जंगल झाडी करूया जंगल झाडी करूया थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर आता तिसरी विषय मराठीची ते अमर हुतात्मे झाले ही कविता म्हणून दाखवणार आहे ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार ज्योती समजीवन जगले ते देशासाठी लढले ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले तो तुरुंगते उपवास सोसला किती वनवास कोणी फासावरती चढले ते देशासाठी लढले ते देशासाठी लढले ते, देशा ते अमरहुतात्मे झाले झगडली झुंजली जनता मग स्वतंत्र झाली माता हिमशिखरी ध्वज फडफडले ते देशासाठी लढले ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले ध्वज साक्षीला करू आपण वंदनयाला जयगीत गाऊया पुले ते देशासाठी लढले ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले ते अमरहुतात्मे झाले थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ थँक्यू नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर येतात तिसरी विषय मराठीची सुट्टीच्या दिवसात ही कविता म्हणून दाखवणार आहे सुट्टीच्या दिवसात वाटते कुशाला आकाशात उडावे इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली वास निराळा गमगमणारा उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळवारा सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग मळक्या विटक्या नवतेजाची दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत वाटे पोहू साती सागर गगन चुंबी ओलांडू पर्वत सुटे भान काळाचे सगळे सुट्टी मध्ये कसे कायते आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते सुट्टीच्या दिवसात वाटते कुशाल आकाशात उडावे इंद्रधनूच्या घसरगुंडीवर खाली वर वरखाली व्हावे इंद्रधनूच्या घसर गुंडीवर खाली वर वर खाली व्हावे वर खाली वर वरखाली व्हावे थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर येतात तिसरी विषय मराठीची रानपाखरा ही कविता म्हणून दाखवणार आहे रानपाखरा रोज सकाळी ये सी माझ्या घरा गाणे गाऊन मला उठवी सी मित्र जीवाचा वाचा खरा रानपाखरा रोज सकाळी येसी सी माझ्या घरा गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा शरीर निळसर शोभे झाल र ठिपक्यांची त्या वारी सतेज डोळे चमचम करती रत्ने गोजीरी पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला रात्र संपता डोंगर चढून वर येतो भास्कर तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर रानपाखरा रोज सकाळी ये सी माझ्या घरा गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा तुझ्यासारखे जावे वाटे उडत ने वारी नेशील कामज तुझ्या बिराडी बसवणी पंखांवरी माय तुझी येईल सूरही येईल भेटायला मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला रानपाखरा रोज सकाळी ये सी माझ्या घरा गाणे गाऊन मला उठविसे मित्र जीवाचा खरा गाणे गाऊन मला उठविसे मित्र जीवाचा खरा थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर इयत्ता तिसरी विषय मराठीची सुगी ही कविता म्हणून दाखवणार आहे राणातल्या बोरीला वाजून आली थंडी राणातल्या बोरीला वाजून आली थंडी काट्यातून आला गडली बोरे सातखंडी काट्यातून आला गडली बोरे सातखंडी वळणावरचे झाड थरकापू लागले वळणावरचे झाड थरकापू लागले खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले ओली चिंब झाली हरभऱ्याची राणे ओली चिंब झाली हरभऱ्याची राणे पानातले पो गाऊ लागले गाणे पानातले पो गाऊ लागले गाणे चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे जाळीतून नडो कवले गाबुळले आकडे जाळीतून नडो कवले गाबुळले आकडे थंडी आली पेटवा आगटी थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार गार शेकता शेकता टाका ओल्या शेंगा चार चार ओल्या शेंगा चार चार थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब थँक्यू नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर इयत्ता तिसरी विषय मराठीची दोस्त ही कविता म्हणून दाखवणार आहे माझी एक गाय होती तिला होते वासरू तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला माझी एक गाय होती तिला होते वासरू तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पहायची दोघांकडे सारख्याच मायेने हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लूस त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश कोवळ्या कोवळ्या जी भेने अंग माझे चाटायचा ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा माझी एक गाय होती तिला होते वासरू तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत आज जेव्हा पाहतो मी भावाभावांचं फाटताना आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना माझी एक गाय होती तिला होते वासरू तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू तोच माझा दोस्त होता त्याला कसे विसरू थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब थँक्यू नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज मी तुमच्या समोर इयत्ता तिसरी विषय मराठीची ट्रॅफिक दादा ही कविता म्हणून दाखवणार आहे ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा छोट्यांचा ऐकून एकच गलका ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका दिसता समोर लाल दिवा गाडीला तुमच्या ब्रेक लावा खांबावर दिसता पिवळा दिवा इकडे तिकडे नेट लक्ष ठेवा हिरवा दिवा लागला होईल दंड नक्कीच तुम्हाला खूप दूर वाहन, वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ ला लावता पाळा नियम वाहतुकीचे संकट ना येई ट्रॅफिक जामचे वेगावरती ठेवा नियंत्रण अपघाताला नको निमंत्रण थँक्स फॉर वॉचिंग प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब थँक्यू धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा धन्यवाद